नमस्कार, मी दीपेश परब स्वागत करते तुमचं कोकणसाद लाईव्हमध्ये। आपला कोकण म्हणजे जणू काय स्वर्गच आणि अनेक पर्यटक आपल्या कोकणात येतात आणि त्या पर्यटकांका जणू स्वर्गातच गेलेल्याची अनुभूती मिळते आणि त्याका कारणं पण तशीच असत। कारण आपल्या कोकणात निसर्गान निसर्गाचे असे अनेक आविष्कार आपणाक बघूक मिळतात आणि अशाच प्रकारे एक निसर्गान आविष्कार केलेलो आणि एक देवभूमी म्हणजे देवांचा आशीर्वाद लाभलेली भूमी म्हणजे आपल्या कोकणातली वेंगुर्ला तालुक्यातली आरवली गाव। आणि ह्या आरवली गावात मी आपणाक स्वर्ग कशाक म्हटलं आहे तर या आरवली गावात आपण श्रावण महिन्यानंतर हे काही डिसेंबर किंवा जानेवारीपर्यंत इलो तर असो संपूर्णपणे कमळांची एक चादर पांघरलेली आपणाक बघूक मिळता। पांढऱ्या कलरची कमळ असतात, त्याचप्रमाणे लाल कलरची कमळ असतात, ही आपणाक या आरवली गावात बघूक मिळतात। आणि आरवलीचं एक मुख्य वैशिष्ट्य म्हणजे आपल्या जगात प्रसिद्ध असलेला जो देवस्थान आहे क्षेत्रपाल वेतोबाचा देवस्थान ता ह्या आरवली गावात असा आणि या आरवली गावाक वेतोबाच्या नावानंच ओळखलं जाता। मात्र हिची एक वेगळी ओळख पण आता सध्या निर्माण झालेली आहे, ती म्हणजे कमळांचो गाव म्हणा। कारण हैसर ही कमळा आपणाक ह्या संपूर्ण 5-6 महिन्यात बघूक मिळतात आणि विशेष म्हणजे ही कमळा या ठिकाणचे स्थानिक लोक असतात ते या ठिकाणी काढून ती देवाच्या चरणी अर्पण करतात किंवा या ठिकाणी ह्या कमळांचो आपण जर बघितला तर नवरात्रोत्सव असत किंवा गणेश चतुर्थी असतात ह्या कालावधीत ह्याचा व्यापार पण केला जाता। म्हणजे नवरात्रोत्सव सुरू झाल्यानंतर मोठ्या प्रमाणात ही कमळं ती कोल्हापूर असतात किंवा बेळगाव या ठिकाणी ही विक्रीसाठी घेऊन गेली जातात आणि ह्याचा व्यापार पण होता, ह्याची स्थानिकांका ह्याचा रोजगार पण मिळता। पण एक विशेष बाब म्हणजे की नैसर्गिक निसर्गाच्या दृष्टीने किंवा पर्यटनाच्या दृष्टीने ही या ठिकाणी आरवली गावात दिल्यानंतर तुम्ही माझ्या मागे बघू शकता संपूर्ण पांढऱ्या कलरची आपणा कमळा ही बघूक मिळतात आणि हो संपूर्ण जो परिसर आहे कमळांची चादर पसरलेलो असो परिसर आपणाक या ठिकाणी बघूक मिळता। म्हणजे निसर्गाचो वरदहस्त ह्या आरवली गावावर असाच, पण या ठिकाणचा जो आरवलीचो वेतोबा हिची पण कृपा ह्या गावावर रवलेली असा आणि ह्याचमुळे ही कमळा जी असत अशी आणि कित्येक वर्ष या ठिकाणी ही कमळा अशी फुलतात आणि ही संपूर्णपणे या ठिकाणचे स्थानिक असत ते देवासाठी किंवा इतर सगळ्याच देवांसाठी ही वापरली जातात। या ठिकाणची अनेक देवस्थानं असत, जागबाई मंदिर, सातेरी मंदिर किंवा आणि इतर छोटी मोठी देवस्थानात या सगळ्या देवांच्या चरणी ही कमळा अर्पण होतात। बाहेरचे लोक पण येऊन कमळा ही घेऊन जातात आणि अशा प्रकारे सध्या पर्यटकांका पण याचा मोठ्या प्रमाणात आकर्षण या ठिकाणी होता। कारण एक वेगळी कमळांची ही संपूर्णपणे बघूक मिळतं, सगळी कमळा बघूक मिळतात आणि त्यामुळे पर्यटकांका पण याचा एक वेगळं आकर्षण या ठिकाणी होता। तर आपण ह्याबाबत अधिक माहिती जाणून घेतलो कारण ही कमळा या ठिकाणी जे वेतोबा मंदिरात त्याच्या समोर विक्रीक पण ठेवलेली असतात, वेतोबाची चरणी अर्पण करूक ठेवलेली असतात। त्याचप्रमाणे ही जे कमळा काढतात जे स्थानिक असतात त्यांच्याशी पण आपण याबाबत बातचीत करतलो। म्हणजे मगाशी जी आपण कमळा बघितली ती या ठिकाणी जे ग्रामस्थ असतात ते आरवलीचा जो प्रसिद्ध क्षेत्रपाल वेतोबाचं मंदिर आहे त्या मंदिरात वेतोबा चरणी अर्पण करूक या ठिकाणी विकूकसुद्धा ठेवतात। आपल्यासोबत असत या ठिकाणी विकूक ठेवलेली असत कमळा तुम्ही बघू शकतात। कोण तुम्ही विकतात तर हे या ठिकाणचे ग्रामस्थ असत त्यांच्याकडून ही तुम्ही खयची ह्याच परिसरातली ह्याच परिसरात म्हणजे रोज सकाळी काढतो आम्ही।
रोज सकाळी काढून ती तुम्ही हवी विकूक ठेवता. विकून बसतो आम्ही. आणि साधारण काय किंमत आहे याची? 10 रुपये किंवा 20 रुपये. काय कसे एक कमळ? एक कमळ, लाल कमळ. हां. आणि त्या वेतोबाच्या चरणी अर्पण केलं जातं. आणि साधारण ही कधीपासून ही सुरुवात होतात कमळाची? हे श्रावण महिन्यात चालू होतात. श्रावण महिन्यापासून. श्रावण महिन्यापासून. आणि तेव्हापासून तुम्ही विकू. हो. म्हणजे बघा ह्या आरवलीत ही कमळा या ठिकाणी फुलतात. स्थानिकांका सुद्धा ह्यो एक रोजगार मिळता. 5-6 महिन्यांचो ह्यो रोजगार या स्थानिकांका सुद्धा मिळता. म्हणजे ही कमळा हे या ठिकाणी आरवली वेतोबा मंदिराच्या समोर विकूक ठेवतात आणि जे भाविक येतात बाहेरून ती ही कमळा विकत घेतात आणि वेतोबाच्या चरणी अर्पण करतात. आपण बघूया आतमध्ये वेतोबाच्या चरणी अर्पण केलेली कमळा आपणाक बघूक मिळतली. आणि मंडळी विशेष म्हणजे सध्या हिवाळा सुरू झालेलो असा आणि या हिवाळ्यात अनेक बाहेरचे पक्षी जे असतात ते आपल्या ह्या कोकणात स्थलांतर करतात आणि हैसर आरवलीत पण या संपूर्ण कमळांची जी तुम्ही भाग बघतात या भागात थंडाव्यासाठी असे अनेक पक्षी ह्या हिवाळ्यात येऊ हैसर सुरुवात होतात आणि आपल्याला अनेक पक्षी पण बघूक मिळतात. म्हणजे बगळ्यांचे विविध जे पद्धती आहेत ते पण हे बघूक मिळतात आणि त्याप्रमाणे वेगवेगळे पक्षीसुद्धा बघूक मिळतात. तसाच पर्यटन हंगाम आता सुरू झालेलो आणि पर्यटन हंगाम सुरू झाल्यामुळे बाहेरचे पर्यटक असतील किंवा कोल्हापूर आणि त्याचप्रमाणे आपले मुंबई पुण्याचे पर्यटक असतील ते सगळे पर्यटक सध्या कोकणात येतात. कोकणात येऊन ते पुढे गोव्याक जातात आणि त्यांकासुद्धा ह्या सगळ्या कमळांचं आकर्षण सध्या असा. त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात हैसर हे पर्यटक ही जी कमळा बघू घेतात आणि ही खरेदी पण करतात. ही आता ह्याची कमळा काढून काकांनी आमका दिलेली असत. ही तुम्ही बघतात मस्तपैकी पांढरी शुभ्र कमळं असतात आणि आपण आता मगाशी बघितली ती लाल पण कमळं हे आपणाक बघूक मिळतात. आपल्यासोबत काका तुमचं नाव कसा? माझं नाव सदानंद रघुनाथ टेमकर, मुक्काम पोस्ट आरुल टेमवाडी आरवली. हो. आणि हे काका हैसर असत आणि काका जे असत ते ह्याची कमळा काढून ती देवाचरणी अर्पण सुद्धा करतात आणि हार वगैरे आम्ही देवाची सेवा करतात. काका माका सांगा ही साधारण हे कमळा जी आपणाक दिसतं ती कधीपासून सुरुवात होतात? नागपंचमीपासून सुरू होतात. ही नागपंचमी सुरू होतात ते आतापर्यंत हा सीझन असतो. हो. ही लांब लांब ते सगळे लोक येतात, शूटिंग करतात, घेऊन जातात. कोल्हापूरचे लोक नवरात्रात येतात. बरोबर. आणि आम्ही श्रीदेव वेतोबा सातेरी जागबाई दांडेकर माऊली शिरोडा इथे आम्ही हार वगैरे हे करून देवाला अर्पण करतो. हैसर वेतोबा प्रसिद्ध देवस्थान असं म्हणजे संपूर्ण सातेरी प्रसिद्ध देवस्थान आहे आणि ही सगळी कमळा जणू काही वेतोबाचा तसा आशीर्वादच म्हणा. हो. हे तर इंडिया त्याचाच आहे गाव आहे, त्याच्यात सौंदर्य आहे. म्हणजे ही जी कमळा फुलतात ती वेतोबा चरणी अर्पण आम्ही रोज करतो. रोज करतो. नवरात्रीत तर एकदम हार वगैरे सातेरीला आमचे असतातच आणि त्याशिवाय फुलं वगैरे पण अर्पण केली जातात. साधारण तुमच्या संपूर्ण आरवलीत जर बघितला ना तर म्हणजे आम्ही रस्त्यान वगैरे येताना आमका ती काही कमळांची बाजूक मळेच दिसतात आणि ह्या आता आम्ही आता हैसर इलो हे संपूर्ण मळ असं म्हणजे हे तुम्ही शेती पण होता? हे आमच्याकडे दोन्ही टायमाला शेती वांगणी होते आणि पावसाळी पण होते. आता पाणी नसल्यामुळे वांगणी जरा कमी आहे. बरोबर. हो. साधारण ही आता श्रावण महिना सुरू झालो की ही कमळा फुलाक सुरुवात होते. हो. आणि ही साधारण कधीपर्यंत आपण हैसर असतं? ही आता लास्ट पर्यंत असतात ना हे म्हणजे डिसेंबर लास्ट. हा बरोबर. म्हणजे आणि त्याच्यानंतर कमळा झाल्यानंतर ही शेती केली जाते. हो. हे यांचे घ्या मुलं. डबके असतात की नाही त्याच्यात बरेच पाणी असेपर्यंत ही डबके त्याच्यात कमळे मिळतात. बरोबर. हे तुमच्या हातात लाल कमळ हे मी सगळे हे आमच्याकडे आहे की नाही हरिदास तलाव म्हणून रेकॉर्डवर नाव येते 7 बारावर हरिदास तलाव. आम्हाला पण माहिती हल्लीच्या वर्षी आम्हाला समजलं त्या तळ्याचं नाव हरिदास तलाव आहे. आणि ही कमळ आहेत की नाही
की पाणी अडल्यानंतर तिथे काही तुम्हाला सापडणार उन्हाळ्यात. पाऊस पडला की नाही, आता मला माझं 69 वर्ष आहे, मी लहानपणापासून बघ ही अशी रक्तवर्ण कमळ याला म्हणतात. ही कमळ ह्याच तलावात मिळतात. काय या कमळाला काय म्हणतात? रक्तवर्ण कमळ. रक्तवर्ण गणपतीला फार आवडतात. रक्तवर्ण कमळ हे ते म्हणजे रक्त आवडती गणपतीची आवडती कमळ. गणपतीच्या भक्ती किती आहेत त्याच्या रक्तवर्ण कमळ असं वर्णन आहे. मग मी काय म्हणतोय, मग चतुर्थीत ह्या कमळांका मोठी मागणी असते. मागणी असतात म्हणजे कसं, इथे आम्ही आमच्यापुरती ती कमळ की नाही गणपतीला घालतो. बऱ्याच लोकांना माहिती नाही. आता हल्ली लोकांना या पोरं यायला लागली वर्षी ही लाल कमळ यायला, पण ही जास्त याची पैदास होत नाही. पण इथे ह्या तळावर की नाही काय पाणी सुकलं की नाही उन्हाळ्यात काही नसतंय. पाणी 2-3 महिने की नाही एप्रिलपासून इथे पाणी नसतं, पण पाऊस पडला की नाही का ऑटोमॅटिक ही फळं लहान लहान अंकुर तयार होऊन इथे कमळ तयार होतात. ही लाल एकाच ह्याच्यात ह्या तलावात. बाकी ही सगळीकडे पाणी तुम्हाला मिळतील येतात आज संख्या. पण ही कसं आहे, ह्याची लहान बी असतात नाचण्यासारखी की नाही, ती कुठेतरी शेतात येतात. पाऊस पडल्यानंतर पुन्हा तिला हे होतं चिखलात कुठे. आणि मी काय म्हणते, हैसर आपण बघितलं तर आपण हे वेगवेगळे पक्षी सुद्धा हैसर बघूक मिळतं, तर त्याच्याबद्दल काय सांग? पक्षी हे कसं माहिती आहे, फार पूर्वी बगळे तिथे असायचे आणि बघा त्याला दुसरी बक्की असं म्हणून एक शब्द आहे. लहान बगळे आणि मोठे बगळे असायचे. पण अलीकडच्या 10-20 वर्षात की नाही इथे शंखासारखे लहान प्राणी असतात. कोके म्हणतो त्याला आम्ही. ते कोके की नाही खाण्यासाठी नाही ते मोठे समुद्र पक्षीसारखे मोठे 4-5 किलो वजनाचे तुम्हाला ते दिसतील. ते येतात आणि ते खाली डीपमध्ये ते त्या चोची मारून की ना ते खुब्यासारखे एक असा हे शिंपल्यासारखे मावसल असे हे असतात प्राणी. त्याला बाहेर कवच असते खेकड्यासारखं. ते बरोबर शोधून काढतात आणि त्याच्या अंदाजाने हल्ली बरेच थवेच्या थवेकडे यायला लागले. फार पूर्वी बगळे असे यायचे, ते आता यायचे बंद झाले. आपण हे नवीन हे समुद्र पक्षीसारखे मोठे पक्षी की नाही अलीकडच्या काळात इकडे येतात. म्हणजे पक्षी अलीकडच्या काळात बघ. हल्ली हे पक्षी साधारण थंड म्हणजे हिवाळ्यात आपण बघू. हे मे महिन्यापर्यंत गुजरात आता यायला सुरुवात झाली की आता पाणी इथे यंदा कमी असल्यामुळे की नाही हे पक्षी आताच मला दिसले नसते. पण लांब पुढे आडोशाला की नाही ते पक्षी अजूनही असते. आणि ह्या वरच्या डोंगरावर वितोबाची आमचे 7 डोंगर तिथे मोर असतात. काय आमच्या मोराचा पहाटे तुम्हाला मोरांची केक खावली मॅव मॅव असे मोठे आवाज आहे. मोर पण खाली हे उतरतात. येतात मोर येतात. आता उन्हाळ्यात मे महिन्यात पण इथे मोर आहे मोठे पिसार करीत तुम्हाला इथे उन्हाळ्यात सकाळी जर आला की नाही आज सुद्धा उद्या तर तुम्हाला इथे मोरू शकतो. म्हणजे आता हिवाळ्याच्या सुरुवाती हे पक्षी योग सुरुवात झाली. पक्षी आता सुरुवात पैकी आता हे की नाही मे महिन्यापर्यंत असतातच ते पक्षी. उन्हाळ्यात की नाही त्यांना खाद्य काय नसल्यामुळे ते बरेच ह्या बांध आहेत की नाही ते पोकरून आज एखादा ते शोधून काढतातच. आणि मग आम्हाला दुसऱ्या दिवशी शिंपले कौचक की नाही ते दिसतात तेव्हा आम्हाला लक्षात येतो ह्यांची एवढी त्यांचे शार्प असते की नाही टोच जवळजवळ 4-5 इंच असते ती. हां आणि भारी फोग आहे पक्षी. पण पक्षी कोण मारे त्यांना आम्ही मित्रासारखे वाग करतो. दुसरं इथे म्हणजे सांगायचं म्हणजे थोडक्यात इथे देवस्थान आदिस्थान म्हणजे म्हणतात ते देवाचं वेतोबाचं इथे आदिस्थान आहे. इकडे सातेरीचं आधी आहे आणि तिथे दांडेकर म्हणून तिथे पण हे आहे देवस्थान. म्हणजे ही संपूर्ण देवाचीच जमीन आहे. बरोबर, निश्चितच. सातेरीचं सगळं आमच्याकडे जमीन आहे वेतोबाची आहे. आणि हे हा जो होंडा आहे तो सातेरीचा असं म्हटलं जातो. आणि ह्याच्यातलं अन्न की नाही शिजलेलं आम्ही देवाच्या खंडाला घालवतो म्हणून काय येतं पाणी नसतं पेरावं लागलं का त्याला देवाचं क्षेत्र आहे म्हणून. 4 दिवसापूर्वी आम्ही ते भात तिकडे घातलेलं आहे खंडाने देवाचं. आरवली गाव छोटेसे नाव शोभा देवळाची त्यामध्ये वेतोबाची मूर्ती साक्षात शिवशंकराची असं फार पूर्वीपासून असलेलं हे काव्य आहे ते तुम्हाला म्हणतो. निश्चितच. म्हणजे आता ते काकांनी काव्य ऐकून दाखवलं आपण ते म्हणजे काहीतरी त्या पूर्वीच्या लोकांनी ही काव्य रचताना त्याचा एक महत्त्व होता, त्याचा अर्थ होतो. आणि जर आपण बघितला तर मगाशी आपण कमळांचं मळो पण संपूर्ण बघितलो. आणि जर ह्या संपूर्ण जर बघितला तर असा एक लक्षात येतं की या ठिकाणी कोकण म्हणजे स्वर्ग म्हटलं जातं. आणि निश्चितच ह्या कोकणात हे आरवलीसारखं गाव आहे त्याच्यात आपलं जगप्रसिद्ध श्री क्षेत्रपाल वेतोबाचं देवस्थान असा. आणि ह्या वेतोबाच्या देवस्थानाक ह्या ठिकाणी जी कमळा फुलतात ती म्हणजे स्वर्गातच जिलाची अनुभूती होता. आणि जवळजवळ आता काकांनी जसं सांगितल्याप्रमाणे ही सगळी देवाचीच भूमी आहे. देवाच्याच भूमीत ही कमळा फुलतात आणि ती देव आपणाक स्वतः म्हणजे देवाक अर्पण केली जातात. हे एक मोठा ह्या आपणाक या ठिकाणी बघूक मिळतं. कारण पर्यटकांका सुद्धा ह्याचं मोठं आकर्षण असा. अनेक बाहेरून पर्यटक आपल्याकडे येतात आणि अनेक पर्यटकांका ह्याचं आकर्षण ते बघूक पण हैसर येतात. त्याचप्रमाणे पक्षी पण ते मगाशी म्हटलं त्याचप्रमाणे बाहेरचे पक्षी पण येतात. ते आपल्या थंडाव्यासाठी या ठिकाणी येतात. पण हैचं जर वातावरण त्या वेळी बघितलं असतं तर एकदम प्रसन्न वातावरण हे आताच्या वेळी आपणाक बघूक मिळतं. कमळा पण बघूक मिळतं त्याचबरोबर बाहेरचे पक्षी पण आपणाक बघूक मिळतात. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे बाजूकच डोंगर आणि डोंगरातले जे मोर पण असत ते पण
पण सकाळचे खाली या संपूर्ण शेतात उतरतात आणि जवळजवळ त्यांचा जो मोरांचा आवाज आहे तो म्हणजे एक आल्हाददायक सकाळच्या संपूर्ण पहाटेच्या वेळी आल्हाददायक हे संपूर्ण परिसर असतं आणि ह्या परिसरात हे लोक रवतात म्हणजे जणू काय स्वर्गातच रवल्याची अनुभूती ही ह्या संपूर्ण ह्या कमळ फुलण्याच्या किंवा ह्या संपूर्ण कालावधीत या ठिकाणी असतात. आणि निश्चितच या वेतोबा देवाची कृपा ही संपूर्ण आरवली सहित या संपूर्ण आपल्या कोकणावर असा आणि ह्याच संपूर्ण त्या कृपेमुळे ह्यो आपलो सगळं जो भाग असा ह्यो सुजलाम सुफलाम असा शेती म्हणा किंवा आता ही कमळा म्हणा किंवा इतर सगळे उद्योगधंदे आहेत ह्या वेतोबाच्या या आरवलीच्या भूमीत या वेतोबाच्या कृपेन या ठिकाणी करूक मिळतात. कॅमेरामॅन साहिल बागवे सहित दीपेश परब, वेंगुर्ला.